morning guys, this is our lecture number 10 of modern algebra paper of unit number 2. In this lecture we will see some examples, okay, based upon the normal subgroups. This is our first example. Example read करतो, लक्ष द्या. Let Pn be a symmetric group of n symbol, then prove that An is a normal subgroup of Pn where An is a group of even permutation. इथे आपल्याला शो करायचं आहे लेट Pn बी अ सिमेट्रिक ग्रुप ऑफ Pn सिम्बॉल. काय म्हटलं, Pn ला सिमेट्रिक ग्रुप म्हणजे इट इज अ ग्रुप विच इन्क्लूड इवन परम्युटेशन ॲज वेल ॲज ऑड परम्युटेशन. ओके, लेट Pn बी अ सिमेट्रिक ग्रुप ऑफ n सिम्बॉल, देन प्रूव्ह दॅट An इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ Pn. देन प्रूव्ह दॅट काय म्हणतं, An इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ Pn. An ला Pn चा नॉर्मल सबग्रुप दाखवायचा आहे. ओके, जे आपण 5 कंडिशन बघितल्या तर नॉर्मल सबग्रुपच्या त्यामधली एखादी कंडिशन इथे सॅटिस्फाय करून दाखवायची. वेअर An इज अ ग्रुप ऑफ इवन परम्युटेशन, पण त्यामधले An काय तुमचा ग्रुप ऑफ इवन परम्युटेशन. Pn काय तुमचा सिमेट्रिक ग्रुपमध्ये इट इन्क्लूड्स इवन परम्युटेशन ॲज वेल ॲज ऑड परम्युटेशन, बट An इज ओनली अ even permutation, collection of even permutation, therefore An is a subset of Pn. Okay, चला तर आता आपण एक्झाम्पल एक्झाम्पल सॉल्व करू. लेट An बी अ ग्रुप ऑफ इवन परम्युटेशन ऑफ n सिम्बॉल. काय म्हटलं आहे आपल्याला एक्झाम्पलमध्ये, An बी अ ग्रुप ऑफ इवन परम्युटेशन ऑफ n सिम्बॉल अँड P बी अ सिमेट्रिक ग्रुप ऑफ परम्युटेशन ऑफ n सिम्बॉल. जसं आपल्याला एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे, An हा तुमचा इवन परम्युटेशनचा ग्रुप आहे आणि Pn हा तुमचा सिमेट्रिक ग्रुप आहे. ओके, ते आपण लिहून घेतलं. क्लिअरली An इज अ सबग्रुप ऑफ Pn. क्लिअरली काय दिसतं आपल्याला, An काय तुमचा सबग्रुप आहे कशाचा, Pnचा. Pn आणि An दोन्ही पण सबग्रुप आहे, पण An हा Pnचा सबग्रुप होईल. का बरं, An फक्त इवन परम्युटेशन कलेक्शन आहे त्यांच्याकडे आणि Pn कडे काय आहे, इवनचं पण कलेक्शन आहे आणि ऑड परम्युटेशनचं पण कलेक्शन आहे. ओके, त्यामुळे Pn An पेक्षा मोठा होईल. नाउ वी हॅव टू प्रूव्ह दॅट An इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ Pn. इथे आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे, An काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. An काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. जेव्हा तुम्हाला n हा नॉर्मल सबग्रुप प्रूव्ह करायचा होता तेव्हा तुम्ही काय प्रूव्ह केला, G इनवर्स बिलॉंग्स टू कॅपिटल N ही कंडिशन प्रूव्ह केली. आता आपल्याला टेस्ट टाईपमध्ये प्रूव्ह करायचं आहे वेअर G बिलॉंग्स टू कॅपिटल G आणि n बिलॉंग्स टू कॅपिटल N. ओके, तर यामध्ये काय घ्यावं लागेल आपल्याला, n ला प्रूव्ह करायचं होतं म्हणजे n मधला एक एलिमेंट घेतला होता. इथे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे An इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ Pn, म्हणजे An मधला आपल्याला एक एलिमेंट कन्सिडर करावा लागेल. लेट अल्फा बिलॉंग्स टू An अँड बीटा बिलॉंग्स टू Pn. An मधला एक कन्सिडर केला आपण एलिमेंट आणि एक एलिमेंट Pn मधला कन्सिडर केला. An काय तुमचा इवन परम्युटेशनचं कलेक्शन आहे, म्हणजे अल्फा काय होईल तुमचा इवन परम्युटेशन होईल. देअरफॉर अल्फा इज अन इवन परम्युटेशन. बट Pn काय तुमचा सिमेट्रिक ग्रुप आहे. सिमेट्रिक ग्रुपमध्ये इवन परम्युटेशन ॲज वेल ॲज ऑड परम्युटेशनचे ऑड परम्युटेशन इन्क्लूड असतात. देअरफॉर बीटा काय होईल मग तुमचा ऑड किंवा इवन परम्युटेशन या दोनपैकी एक तो राहू शकते, ऑड राहू शकते किंवा इवन परम्युटेशन राहू शकते. केस 1 म्हणजे इथे आपल्याकडे 2 केस मिळतील. इफ बीटा इज अ इवन परम्युटेशन, जर समजा बीटा काय असेल तुमचा इवन परम्युटेशन असेल. इफ बीटा इज अन इवन परम्युटेशन, देअरफॉर बीटा इनवर्स इज ऑल्सो अन इवन परम्युटेशन. बीटा जर इवन परम्युटेशन असेल देन बीटा इनवर्स पण तुमचा काय असतो, इवन परम्युटेशन असतो. आणि मल्टिप्लिकेशन ऑफ इवन परम्युटेशन अँड इवन परम्युटेशन इट गिव्स अगेन अ इवन परम्युटेशन. देअरफॉर अल्फा इंटू बीटा इनवर्स काय मिळेल तुम्हाला, इज द इवन परम्युटेशन मिळेल. बरोबर, अल्फा इंटू बीटा इनवर्स काय मिळेल तुम्हाला, इवन परम्युटेशन मिळेल. आणि हा इवन परम्युटेशन आहे, याचं पुन्हा इवन परम्युटेशन सोबत जर मल्टिप्लिकेशन केलं तर काय मिळेल, पुन्हा इवन परम्युटेशनच मिळेल. म्हणजेच बीटा अल्फा इंटू बीटा इनवर्स इज अगेन अन इवन परम्युटेशन. देअरफॉर बीटा अल्फा बीटा इनवर्स बिलॉंग्स टू An फॉर ऑल बीटा बिलॉंग्स टू Pn अँड अल्फा बिलॉंग्स टू An. अँड दिस इज द कंडिशन ऑफ, कशाची कंडिशन आहे ही, दिस इज द कंडिशन ऑफ नॉर्मल सब ग्रुप. दिस इज द कंडिशन ऑफ नॉर्मल सब ग्रुप. आणि या केसमध्ये कोणती केस, इफ बीटा इज अ इवन परम्युटेशन, या केसमध्ये जो सेट An आहे तुमचा, सेट An ने नॉर्मल सबग्रुपची कंडिशन काय केली,
सॅटिस्फाय केली म्हणजेच केस 1 साठी an काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे, हेन्स an इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ pn आपण लिहू शकतो. केस 2 मिळेल आपल्याला, केस 2 मिळेल इफ बीटा इज अ ऑड परम्युटेशन. दोन केसेस मिळाल्या होत्या, एक बीटा इज अ इवन परम्युटेशन किंवा बीटा इज अ ऑड परम्युटेशन. फर्स्ट केस सॉल्व केली. सेकंड केस मिळेल आपल्याला इफ बीटा इज अ ऑड परम्युटेशन. बीटा जर आपले ऑड परम्युटेशन असेल तर देन ऑड परम्युटेशनचं मल्टिप्लिकेशन जर इवन परम्युटेशन सोबत केलं तर काय मिळेल तुम्हाला, ऑड परम्युटेशन मिळेल. Therefore beta is an odd permutation and alpha is an even permutation. The multiplication of odd permutation and even permutation is again a odd permutation. Therefore beta alpha is the odd permutation. Okay, and therefore beta is a odd permutation. Therefore त्याचा इनवर्स पण काय राहील तुमचा ऑड परम्युटेशनच राहील. If beta is a odd permutation, thus beta inverse is also an odd permutation. आणि odd permutation into even permutation is again a odd permutation, but odd permutation into odd permutation is again even permutation. म्हणजेच आपल्याला इथे मिळेल बीटा अल्फा इंटू बीटा इनवर्स इज इवन परम्युटेशन. आणि an मध्ये कशाचं कलेक्शन आहे, सर्व इवन परम्युटेशनचं कलेक्शन आहे. म्हणजे हा कुठे बिलॉंग होईल तुमचा an मध्ये बिलॉंग होईल. बीटा अल्फा बीटा इनवर्स बिलॉंग्स टू an फॉर ऑल बीटा बिलॉंग्स टू pn and alpha belongs to an, where alpha belongs to an, and this is also a condition of normal subgroup, and here the set an also satisfies the condition of normal subgroup. Therefore we can say that hence an is a normal subgroup of pn, and hence prove. हेच आपल्याला इथे काय करायचं होतं, शो करायचं होतं. बघा इवन परम्युटेशन, इवन साठी e लिहितोय आणि ऑड साठी o लिहितोय. इवन परम्युटेशनचं मल्टिप्लिकेशन जर ऑड परम्युटेशन सोबत केलं तर काय मिळेल तुम्हाला, ऑड परम्युटेशन मिळेल. इवन परम्युटेशनचं मल्टिप्लिकेशन जर इवन परम्युटेशन सोबत जर केलं तर तुम्हाला इवन परम्युटेशन मिळेल. थर्ड कंडिशन, ऑड परम्युटेशनचं मल्टिप्लिकेशन जर ऑड परम्युटेशन सोबत केलं तर तुम्हाला इवन परम्युटेशन मिळेल. ठीक आहे, या 3 कंडिशनवरती हा एक्झाम्पल तुमचा बेस आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे एच बी अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. एच काय म्हटलंय तुमचा नॉर्मल सबग्रुप ऑफ जी म्हटलंय. अँड के इज अ सबग्रुप ऑफ जी. के हा फक्त सबग्रुप जी म्हटलंय. सच दॅट एच इज अ सबसेट ऑफ के इज सबसेट ऑफ जी. देन शो दॅट एच इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ के. तेव्हा आपल्याला काय दाखवायचं आहे, एच कसाचा नॉर्मल सबग्रुप असला पाहिजे, केचा सबग्रुप, केचा नॉर्मल सबग्रुप असला पाहिजे. ओके, चला तर एक्झाम्पल सॉल्व करू. लेट एच बी अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी. एच काय म्हटलं तुम्हाला, नॉर्मल सबग्रुप म्हटलंय. नॉर्मल सबग्रुप व्हायसाठी त्याला आधी सबग्रुप व्हावं लागते, बरोबर. म्हणजेच आपण म्हणू शकतो देअरफॉर एच बी अ सबग्रुप ऑफ जी. बट गिवन दॅट के इज अ सबग्रुप ऑफ जी. पण आपल्याला काय म्हटलेलं आहे, के पण हा ग्रुप जीचा सबग्रुप म्हटलेला आहे. सच दॅट एच इज अ सबसेट ऑफ के अँड विच इज अ सबसेट ऑफ जी. देअरफॉर एच इज अ सबग्रुप ऑफ के. बघा के हा ग्रुप जीचा सबग्रुप आहे आणि एच पण हा ग्रुप जीचा सबग्रुप आहे आणि एच हा सबसेट आहे केचा. ओके, म्हणजे यावरून आपल्याला लिहिता येते एच इज ऑल्सो अ सबग्रुप ऑफ के. आपल्याला प्रूव्ह करायचं आहे एच इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ के. आणि नॉर्मल प्रूव्ह करायसाठी आधी आपल्याला प्रूव्ह करावं लागेल एच इज अ सबग्रुप ऑफ के. ओके, आधी आपल्याला काय प्रूव्ह करावं लागेल, एच इज अ सबग्रुप ऑफ के. आणि या कंडिशनवरून काय प्रूव्ह होते, एच इज अ सबग्रुप ऑफ के. म्हणजेच आपल्याला मिळाला एच इज अ सबग्रुप ऑफ के. आता आपण फ्री झालो प्रूव्ह करायला की एच इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ के. नाउ वी हॅव टू प्रूव्ह दॅट एच इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ के. ओके, that is to prove that kx k inverse belongs to h for all x belongs to h and k belongs to k, and this is a condition of normal subgroup. ओके, जेव्हा आपल्याला n हा नॉर्मल सबग्रुप प्रूव्ह करायचा होता, कंडिशन काय होती आपली, g इनवर्स बिलॉंग्स टू n. ओके, आता इथे काय प्रूव्ह करायचं आहे आपल्याला, इथे h हा सबग्रुप प्रूव्ह करायचा आहे. जर आपण x बिलॉंग्स टू h म्हणतोय तर इथे कंडिशन प्रूव्ह करावं लागेल आपल्याला, kx k inverse belongs to capital H where x belongs to H and k belongs to G किंवा कॅपिटल K. इथे K काय तुमचा, K मध्ये तुम्हाला नॉर्मल सबग्रुप प्रूव्ह करायचं आहे, त्यामुळे K बिलॉंग्स टू K राहील. आणि ही कंडिशन कशाची राहील तुमची, नॉर्मल सबग्रुपची राहील. ओके,
लेट x बिलॉंग्स टू h अँड k बिलॉंग्स टू k मध्ये घ्यावं लागेल तुम्हाला. ओके, इट इम्प्लाइज x बिलॉंग्स टू h अँड k बिलॉंग्स टू g बिकॉज k इज अ सबसेट ऑफ g. जर k मध्ये k काय तुमचा g चा सबसेट आहे, म्हणजे g काय तुमचा मोठा सेट आहे. जर स्मॉल k k मध्ये बिलॉंग होत असेल then and k is a subset of g, therefore we can say that small k is also belongs to g. म्हणजेच आपण लिहू शकतो x belongs to h and x belongs to h and k belongs to g, but g काय तुमचा ग्रुप आहे. therefore it implies k inverse belongs to h for all x belongs to h and k belongs to g, but k belongs to g and k is a subset of g, therefore small k is also belongs to k. therefore this condition is satisfied is also for x belongs to h and k belongs to k, and this is a condition. कशाची कंडिशन आहे ही? this is a condition of normal subgroup, therefore we can say that h is a normal subgroup of k, hence proof. इथे तुमचं सेकंड एक्झाम्पल पण सॉल्व झालं. थर्ड एक्झाम्पल आहे आपला शो दॅट नॉर्मल सबग्रुप इज अ कम्युटेटिव्ह विथ एव्हरी कॉम्प्लेक्स. काय शो करायचं आहे आपल्याला इथे? शो दॅट नॉर्मल सबग्रुप इज अ कम्युटेटिव्ह विथ एव्हरी कॉम्प्लेक्स. ओके, नॉर्मल सबग्रुप काय दाखवायचं तुम्हाला? कम्युटेटिव्ह दाखवायचं आहे. ओके, लेट कन्सिडर एन बी अ नॉर्मल सबग्रुप. कम्युटेटिव्ह दाखवायचं आहे म्हणजे आपल्याला दोन नॉर्मल सबग्रुप कन्सिडर करावं लागेल. लेट एन बी अ नॉर्मल सबग्रुप ऑफ जी अँड एच बी अ एनी कॉम्प्लेक्स. एच काय घेतला आपण? एखादा कॉम्प्लेक्स घेतला. नाव वी हॅव टू प्रूव्ह शो दॅट कम्युटेटिव्ह दाखवायचा म्हणजे इथे कंडिशन दाखवावं लागेल आपल्याला एन एच इक्वल्स टू एच एन. ही कंडिशन आपल्याला प्रूव्ह करावं लागेल, आणि ही कंडिशन प्रूव्ह करायसाठी आपल्याला दोन कंडिशन आणखी प्रूव्ह करावं लागते. ही कंडिशन प्रूव्ह करायसाठी कोणत्या आहेत दोन कंडिशन? पहिली कंडिशन आहे एन एच इज अ सबसेट ऑफ एच एन दाखवावं लागेल, आणि दुसरी कंडिशन दाखवावं लागेल एच एन इज अ सबसेट ऑफ एन एच. म्हणजे इक्वल्स टूची कंडिशन प्रूव्ह करायसाठी आपल्याला काय दाखवायचं असतो? पुन्हा एकदा दाखवायचा असतो हा याचा सबसेट आहे, आणि एकदा दाखवायचा असतो सेकंड फर्स्ट याचा सबसेट आहे. म्हणजे ते एकमेकांचे सबसेट दाखवायचे असतात. कशासाठी? इक्वल्स टूची कंडिशन प्रूव्ह करायसाठी. नाव वी हॅव टू शो दॅट एन एच इक्वल्स टू एच एन. लेट आपण मग एन एच मधून एखादा एलिमेंट घेऊ आणि तो दाखवू आपण एच एन मध्ये बिलॉंग होतोय. म्हणजे तिथे काय होईल? एन एच मधला एलिमेंट जर एच एन मध्ये बिलॉंग होत असेल तर आपण म्हणू शकू एन एच कशाचा सबसेट आहे? एच एनचा सबसेट आहे. लेट कन्सिडर एन एच बिलॉंग्स टू एन एच. स्मॉल एन एच बिलॉंग्स टू कॅपिटल एन एच फॉर ऑल एन बिलॉंग्स टू कॅपिटल एन अँड एच बिलॉंग्स टू कॅपिटल एच. कन्सिडर एन एच इक्वल्स टू ई इंटू एन एच. आयडेंटिटीने जर एखाद्या एलिमेंटला मल्टिप्लाय केले तर काय मिळतो? आयडेंटिटीच मिळतो. म्हणजेच या एन एचलाच आपण काय लिहू शकतो? ई इंटू एन एच लिहू शकतो. बट ईला काय लिहू शकतो आपण? एच इंटू एच इनवर्स लिहू शकतो. ओके, कारण की एच आणि एच इनवर्स काय एकमेकांच्या इनवर्स आहे, आणि इनवर्सचं मल्टिप्लिकेशन एलिमेंट सोबतचं काय मिळत असते? आयडेंटिटी मिळत असते. म्हणजेच या आयडेंटिटीला आपण लिहू शकतो एच इंटू एच इनवर्स. therefore यालाच आपण लिहू शकतो बाय द प्रॉपर्टी h in bracket of h inverse into nh, and this is the element of कशाचा एलिमेंट होईल? हा n चा एलिमेंट होईल. बिकॉज n इज अ नॉर्मल सबग्रुप आहे. म्हणजेच h इनवर्स किंवा h इनवर्स nh इज ऑल्सो बिलॉंग्स टू n, अँड दिस इज अ एलिमेंट ऑफ कशाचा एलिमेंट होईल? हा तुमचा n चा एलिमेंट होईल. म्हणजेच आपल्याला मिळेल h इंटू एलिमेंट ऑफ n, आणि h कशाचा एलिमेंट आहे? तुमचा कॅपिटल एचचा, आणि हा एलिमेंट होईल तुमचा n चा. म्हणजेच एन एच कशामध्ये बिलॉंग होईल? एन एच बिलॉंग्स टू एच एन. आपण काय कन्सिडर केलं होतं? आपण कन्सिडर केलं होतं एन एच बिलॉंग्स टू एन एच, आणि इथे शो करतोय एन एच बिलॉंग्स टू एच एन. म्हणजे यावरून आपल्याला मिळतंय एन एच इज अ सबसेट ऑफ एच एन. काय मिळते यावरून आपल्याला? एन एच इज अ सबसेट ऑफ एच एन, अँड दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. नेक्स्ट आपल्याला शो करायचं आहे. फर्स्ट इक्वेशनमध्ये आपण शो केली फर्स्ट कंडिशन एन एच इज अ सबसेट ऑफ एच एन दाखवला. आता दाखवायचं आहे आपल्याला एच एन इज अ सबसेट ऑफ एन एच. काय दाखवायचं आहे आता आपल्याला? एच एन इज अ सबसेट ऑफ एन एच दाखवायचं आहे. ओके, आता यामधून एक एलिमेंट कन्सिडर करावा लागेल एच एन मधून, आणि तो एन एच मध्ये बिलॉंग होते असं आपल्याला इथे दाखवावं लागेल. लेट कन्सिडर स्मॉल एच एन बिलॉंग्स टू कॅपिटल एच एन फॉर ऑल h belongs to capital H and n belongs to capital N. ओके, लेट कन्सिडर hn इन द सिमिलर वे. जसं आपण पहिलं प्रूव्ह केलं तसंच आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे.
hn equals to hn into E, where E is an identity. Therefore this identity can be written as H inverse into H. Therefore then by the property we can be written this term as H into N into H inverse in bracket, total this term is in bracket into H. म्हणजे याला कसं लिहू शकणार आहे आपण, इन ब्रॅकेट hn इंटू h इनवर्स ब्रॅकेटच्या बाहेर h, आणि हा कशाचा एलिमेंट होईल तुमचा, n चा, बिकॉज n इज अ नॉर्मल सबग्रुप, आणि नॉर्मल सबग्रुपचे एलिमेंट कसे राहतात तुमचे h n h इनवर्स या फॉर्ममध्ये राहतात. h n h इनवर्स बिलॉंग्स टू n, देन n इज अ नॉर्मल सबग्रुप. ओके, म्हणजे नॉर्मल सबग्रुपचे एलिमेंट तुमचे या फॉर्ममध्ये राहतील. म्हणजे हा एलिमेंट कशाचा होईल तुमचा, हा एलिमेंट होईल तुमचा n नॉर्मल सबग्रुपचा. ओके, दिस इज द एलिमेंट ऑफ n इंटू स्मॉल h, and small h is the element of capital H. Okay, therefore hn is belongs to element of n म्हणजे n, आणि h is the element of h म्हणजे h, म्हणजे hn belongs to nh. ओके, आता hn कशाचा एलिमेंट घेतला होता आपण, hn is the element of hn घेतला होता, आणि इथे शो केला hn is the element of nh. म्हणजेच यावरून आपण काय लिहू शकतो, hn is a subset of nh, म्हणजेच hn is a subset of nh, and this is our equation number 2. आणि इक्वेशन नंबर 1 होतं आपला, इक्वेशन नंबर 1 होतं nh इज अ सबसेट ऑफ hn, आणि इक्वेशन नंबर 2 आहे आपला hn इज अ सबसेट ऑफ nh. ज्या दोन कंडिशन प्रूव्ह करायच्या होत्या आपल्या इक्वल्स टू प्रूव्ह करायसाठी, त्या दोन कंडिशन आपण प्रूव्ह केलेलं आहे. म्हणजे बाय इक्वेशन 1 and 2 वरून आपण काय सांगू शकतो, nh इक्वल्स टू hn. हेन्स नॉर्मल सब ग्रुप इज अ कम्युटेटिव्ह विथ एव्हरी कॉम्प्लेक्स, हेन्स प्रूव्ह. ओके, फोर्थ नंबरचा प्रॉब्लेम आहे, if n is a subgroup of G and n is a normal subgroup of G, then show that H intersection n is a normal subgroup of H. काय आपला फोर्थ प्रॉब्लेम, इफ H is a subgroup of G, H जर एखादा सबग्रुप असेल G चा, and n is a normal subgroup of G, आणि n काय असेल तुमचा नॉर्मल सबग्रुप असेल G चा. If H is a subgroup of G and n is a normal subgroup of G, then show that H intersection E is a normal subgroup of G. तेव्हा तुम्हाला H इंटरसेक्शन काय दाखवावं लागेल, नॉर्मल सबग्रुप दाखवावं लागेल H चा. देन शो दॅट H इंटरसेक्शन n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ दाखवावं लागेल H चा. ज्या नॉर्मल सबग्रुपच्या कंडिशन आहे त्या H इंटरसेक्शन n च्या एलिमेंटने काय करायला पाहिजे, सॅटिस्फाय करायला पाहिजे. लेट जे दिलेलं आहे गिवन ते लिहून घेऊ. लेट H बी अ सबग्रुप ऑफ G अँड n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ G. नॉर्मल सबग्रुप आहे म्हणजे तो आधी सबग्रुप असेल, म्हणजेच आपण यावरून लिहू शकतो n इज अ सबग्रुप ऑफ G. बरोबर, H इज अ सबग्रुप ऑफ G, n इज अ सबग्रुप ऑफ G, देअरफॉर H इंटरसेक्शन n इज ऑल्सो अ सबग्रुप ऑफ G. हा थेरम पण आपण प्रूव्ह केलेला आहे. जर दोन सबग्रुप असेल तर त्यांचे इंटरसेक्शन पण काय मिळते तुम्हाला, सबग्रुपच मिळते. इथे आहे तुमचा H इज अ सबग्रुप ऑफ G आणि n इज अ सबग्रुप ऑफ G, देअरफॉर H इंटरसेक्शन n इज ऑल्सो अ सबग्रुप ऑफ G. Okay, then now we have to show that H intersection n is a normal subgroup of G. आपल्याला काय दाखवायचं होतं, नॉर्मल सबग्रुप दाखवायचा होता. H इंटरसेक्शन n काय दाखवायचं होतं, नॉर्मल सबग्रुप दाखवायचा होता, नॉर्मल सबग्रुप दाखवायचा होता. ठीक आहे, नॉर्मल दाखवायच्या आधी आपल्याला काय दाखवावं लागेल, त्याला सबग्रुप दाखवावं लागेल. आधी आपण सबग्रुप त्याला दाखवून दिला, आता आपलं डेअर आहे की आपल्याला त्याला नॉर्मल दाखवायचं आहे. ओके, दॅट इज टू प्रूव्ह दॅट H इनवर्स बिलॉंग्स टू H इंटरसेक्शन n फॉर ऑल x बिलॉंग्स टू H इंटरसेक्शन n अँड h बिलॉंग्स टू H. दिस इज अ कंडिशन ऑफ नॉर्मल सबग्रुप. ओके, लेट H इंटरसेक्शन n इज अ सबग्रुप ऑफ G. काय तुमचा H इंटरसेक्शन n काय आहे, सबग्रुप आहे कशाचा, G चा. देअरफॉर H इंटरसेक्शन n इज अ सबग्रुप ऑफ H. का बरं, H इज अ सबसेट ऑफ H इज अ सबग्रुप ऑफ G. सबग्रुप आहे म्हणजे तो सबसेट आहे. ओके, सबसेट आहे म्हणजे जर एखादा एलिमेंट G चा सबग्रुप असेल तर तोच एलिमेंट H चा पण काय असेल, सबग्रुप असेल. H इंटरसेक्शन n हा जर G चा सबग्रुप आहे आणि H हा G चा सबसेट आहे, म्हणजेच H इंटरसेक्शन n इज ऑल्सो अ सबग्रुप ऑफ H असं आपण यावरून लिहू शकतो. सिन्स H इज अ सबसेट ऑफ G. लेट x बिलॉंग्स टू H इंटरसेक्शन n. काय दाखवायचं आहे आपल्याला, H इंटरसेक्शन n ला नॉर्मल सबग्रुप दाखवायचं आहे. तर कन्सिडर करू एक एलिमेंट x नावाचा. लेट x बिलॉंग्स टू H इंटरसेक्शन n
देअरफोर इंटरसेक्शनमध्ये बिलॉंग होते म्हणजे त्या दोन्ही सेटमध्ये बिलॉंग असेल. देअरफोर वी कॅन राईट x बिलॉंग्स टू h अँड x बिलॉंग्स टू n. दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. लेट कन्सिडर x बिलॉंग्स टू h. h काय तुमचा सबग्रुप आहे. ओके, hx h इनवर्स फॉर एनी h बिलॉंग्स टू h. h काय तुमचा सबग्रुप आहे. सबग्रुप आहे म्हणजे त्याने ग्रुपच्या काय केलेलं आहे, प्रॉपर्टी सॅटिस्फाय केलेल्या आहे. प्रॉपर्टी सॅटिस्फाय केलेल्या आहे. देन एक्झिस्टन्स ऑफ इनवर्स ही पण प्रॉपर्टी सॅटिस्फाय होते. कोणाकडून, h याकडून. मग तेव्हाच तो काय झाला, सबग्रुप झाला तुमचा. बरोबर. तर एखादा एलिमेंट घेतला आपण h नावाचा कॅपिटल h मध्ये. लेट h बिलॉंग्स टू कॅपिटल h. h जर एलिमेंट कॅपिटल h मध्ये जर बिलॉंग होत असेल तर त्याचा इनवर्स पण त्याच सेटमध्ये काय होत असेल, बिलॉंग होत असेल. देअरफॉर देअर एक्झिस्ट h इनवर्स इज ऑल्सो बिलॉंग्स टू कॅपिटल h. And therefore we can say that h inverse belongs to h, and this is our equation number 2. And this is our equation number 2. Okay, belongs to h. आता नेक्स्ट कंडिशन बघा. x बिलॉंग्स टू काय आहे, n आहे आणि n काय तुमचा नॉर्मल सबग्रुप आहे. नॉर्मल सबग्रुप आहे. सिन्स n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ g, therefore h inverse belongs to n for all h belongs to g and x belongs to n. This is the definition of normal subgroup. या डेफिनेशन नॉर्मल सबग्रुपच्या डेफिनेशनवरून काय लिहू शकतो आपण, h इनवर्स बिलॉंग्स टू n. अँड दिस इज अवर इक्वेशन नंबर 3. फ्रॉम इक्वेशन नंबर 2 अँड इक्वेशन नंबर 3 आपण काय लिहू शकतो बघा. h इनवर्स h मध्ये पण बिलॉंग होते. h इनवर्स n मध्ये पण बिलॉंग होते. आता h मध्ये पण बिलॉंग होते, n मध्ये पण बिलॉंग होते. कॉमन टर्म दोन्ही सेटमध्ये बिलॉंग होते म्हणजे त्यांच्या इंटरसेक्शनमध्ये पण बिलॉंग होईल. बाय इक्वेशन 2 and 3 आपण देऊ शकतो h इनवर्स बिलॉंग्स टू h अँड h इनवर्स बिलॉंग्स टू n. देअरफॉर h इनवर्स बिलॉंग्स टू h इंटरसेक्शन k फॉर ऑल x बिलॉंग्स टू h इंटरसेक्शन n अँड h बिलॉंग्स टू कॅपिटल h. देअरफॉर ही कशाची कंडिशन आहे, ही कंडिशन आहे तुमची कशाची, नॉर्मल सबग्रुपची. आणि ही कंडिशन कोण सॅटिस्फाय करतोय, h इंटरसेक्शन k हा सबग्रुप सॅटिस्फाय करतोय. हा सबग्रुप सॅटिस्फाय करतोय कशाची कंडिशन, नॉर्मल सबग्रुपची कंडिशन. नॉर्मल सबग्रुपची कंडिशन सॅटिस्फाय करतोय म्हणजे h इंटरसेक्शन हा सबग्रुप काय होईल तुमचा, नॉर्मल सबग्रुप होईल. म्हणजेच आपण म्हणू शकतो h इंटरसेक्शन n इज अ नॉर्मल सबग्रुप ऑफ h. हेच प्रूव्ह. ओके, हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. देन नेक्स्ट प्रॉब्लेम. दिस इज अ प्रॉब्लेम युअर होमवर्क. स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ओके, नाउ द लेक्चर इज एंड. थँक यू.